नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी। श्वेतावळ यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी संकर्षण दादाची म्हणजे संकर्षण कराडेची आई ही मराठी कविता तुमच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे। तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। चला तर मग सुरुवात करूया। आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो याचा जरा आढावा घ्यावा। आईसाठी आपण काय करतो याचा जरा आढावा घ्यावा। आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बर, तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? आपण कधीच काही असं विनाकारण घेऊन जात नाही की तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता। बरं तुम्हीच सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना आपण कधी केली आहे? आई करते, आपण करत नाही। देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का आईला शेवटची ती कधी ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो, हे सगळं ती करते बरं का, आपण करत नाही। तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो, तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं तरी तिचं मन भरून येतं। आपण कधीही काही करत नसताना तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन भरून येतं। आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून देतो, आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून देतो। लक्षात ठेवून ती सतत बाळासाठी हात पसरते, नशिबापुढे, देवापुढे, दैवापुढे माझ्या बाळाचं भलं होऊ दे। लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते। आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना। आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, तिचा खडबडीत हात हातात घेऊन कधीतरी एकदा बघा ना। कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, तुमची झेप कमीच पडते। खूप उंचावर गेलो आपण तरीही, कितीही कर्तृत्व गाजवा तरी तुमची झेप ही कमीच पडते। आईने कडेवर घेतल्यावरच आपली स्वतःची उंची वाढते, आईने कडेवर घेतल्यावरच आपली स्वतःची उंची वाढते। उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा आणता, उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता। आईच्या पोटी जन्माला येताना देव कुठे म्हणतात? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमाची धुंदी, आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमाची धुंदी, बाळाने गंमत आणली नाही तरी सदा आई आनंदी। आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमाची धुंदी, बाळाने गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी। नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा, नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा। जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर फक्त डोकं ठेवा। जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर फक्त डोकं ठेवा। धन्यवाद।